या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कोकणात रंगला दहीहंडीचा थरार। डेंग्यूचा धुमाकूळ, आरोग्य यंत्रणा सुस्त, ठाकरे गट आक्रमक। आणि नॉन एसी स्लीपर बस कणकवली। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18। सावंतवाडीत सेना आणि भाजपमध्ये दहीहंडीतही चढाओढ दिसून येते। दीपक केसरकर मित्रमंडळाच्या वतीनं मुजीब शेख यांची 51,000ची दहीहंडी पुरस्कृत केली आहे, तर राजन तेलींनी बांदा येथील 1 लाखांची दहीहंडी पुरस्कृत केली आहे। गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात पार पडली आणि आज दहीकाला आहे। सर्वत्र सावंतवाडी शहरात किंवा जिल्ह्यामध्ये सुद्धा या दहीकाल्याचा उत्साह ठिकठिकाणी पाहायला मिळतो। अगदी दुपारनंतर मोठा उत्साह हा गोविंदांचा पाहायला मिळणार आहे। पण मुख्यत्वे करून यात 2 राजकीय पक्षांमध्ये चढाओढ पाहायला मिळते, ती म्हणजे सेना आणि भाजपात शहरात लागलेले हे बॅनर आणि दहीहंड्यामध्ये असणारी चढाओढ त्यातनं पाहायला मिळते। सावंतवाडी शहरात मुजीब शेख मित्रमंडळाची जी दहीहंडी आहे ती दीपक केसरकर मित्रमंडळाकडनं पुरस्कृत करण्यात आली आहे। ती दहीहंडी 51,000 रुपयाची आहे। तर दुसरीकडे भाजपचेच माजी जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार राजन तेली यांच्या माध्यमातून बांद्यामध्ये 1,11,000ची दहीहंडी जी आहे ती पुरस्कृत करण्यात आलेली आहे। त्यामुळे सावंतवाडी तालुक्यामध्ये दहीहंडीसाठी या दोन्ही पक्षांमध्ये चढाओढ असलेली पाहायला मिळते। सावंतवाडी ठिकठिकाणी हे दोन्ही पक्षांचे बॅनर आणि दोन्ही पक्षांच्या दहीहंडीचं जे ब्रँडिंग आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं। यावर्षीपासूनच प्रो कबड्डीच्या धर्तीवर प्रो गोविंदा असं स्पर्धेचं रूप या खेळाला, या गोविंदांना देण्यात आलं आणि दहीहंडीला देण्यात आलं आहे। त्याच्यामुळे यावर्षीची दहीहंडी ही निश्चितच वेगळी असणार आहे। उत्सुकताही वेगळी असणार, कारण कोरोना काळानंतर सगळे निर्बंध उठवल्यानंतर तो उत्साह गोविंदांमध्ये पुन्हा एकदा दिसणार आहे। त्यामुळे यावर्षीची दहीहंडी निश्चितच ही वेगळी असणार आहे आणि याला राजकीय दहीहंडीचा किंवा राजकीय चढाओढीचं स्वरूपसुद्धा या पार्श्वभूमीवर आपल्याला पाहायला मिळतं। सावंतवाडी शहरात मुजीब शेख मित्रमंडळाची दहीहंडी दीपक केसरकर मित्रमंडळाने 51,000 रुपयाला पुरस्कृत केली आहे। तर भाजपच्याच माजी आमदारांकडनं, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष असणाऱ्या राजन तेलींकडनं सावंतवाडी मतदारसंघातला बांदा इथं ही 1,11,000ची दहीहंडी त्या ठिकाणी पुरस्कृत केलेली आहे। या दोन्ही नेत्यांमध्ये जे राजकीय संघर्ष आहे तो सर्वश्रुत आहे, मात्र आज दहीहंडीचाही संघर्ष, दहीहंडीमधली पण चढाओढ या निमित्तानं पाहायला मिळतो। एकंदरीतच पाहिलं तर संध्याकाळच्या सुमारास सावंतवाडी शहरात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात दहीकाला होणार आहे। इथलं जे वाळके मास्तर व्यायामशाळेचं किंवा अमय तेंडुलकर मित्रमंडळाचे जे गोविंदा आहेत ते सर्व गोविंदा या ठिकाणी या दहीहंड्या फोडणार आहेत। तर निश्चितच या 2 दहीहंड्याचे मानकरी आता कोण ठरणार आहेत हे पाहणं खूप औत्सुक्याचं असणार आहे। ठिकठिकाणांच्या दहीहंड्यासुद्धा मोठ्या प्रमाणात उभारल्या असून या दहीहंड्या कोणते गोविंदा फोडतायत आणि या बक्षिसाचे मानकरी कोण ठरतायत हे आपल्याला संध्याकाळीच पाहायला मिळेल। विनायक गावस, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल। तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी।
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. कोकणला संतांची भूमी असं म्हटलं जातं. यातीलच एक असे पिंगुळीचे परमपूज्य राऊळ महाराज. या राऊळ महाराजांचा 1978चा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासाने मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा हेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. नॉन AC स्लीपर बस कणकवली वर्कशॉप मध्ये दाखल झाली आहे. ही गाडी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित करण्यात आली आहे. STच्या स्लीपर बसनं सुद्धा प्रवाशांना आरामात झोपून प्रवास करता येणार आहे. पाहुयात ही बस नेमकी कशी आहे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या ताफ्यात आता सर्व नव्या बस घेण्यास सुरुवात झाली आहे। नुकत्याच एसटीच्या ताफ्यात नव्या लालपरी, हिरकणी, इलेक्ट्रिक शिवाई, इलेक्ट्रिक शिवनेरी बस दाखल झाल्या। त्यासोबतच आता ही नवीन स्लीपर बस देखील दाखल होते। आता ही बस नेमकी कशी आहे, काय सुविधा आहेत पाहूया। प्रवाशांना आरामदायी सुविधा, बाहेरील उजेडाचा त्रास होऊ नयेत म्हणून प्रवासी खिडक्यांना आकर्षक रंगाचे पडदे बसवण्यात आले। प्रवाशांना झोपण्यासाठी गादी आणि उशी एकत्र असलेली सुविधा देण्यात आली आहे। आकर्षक रंगाचे रेक्झिन कापड वापरलेले आहे। प्रत्येक बर्थ मध्ये मोबाईल चार्जिंग साठी सुविधा दिलेली असून मोबाईल ठेवण्यासाठी पाऊच दिलाय। तसेच मॅगझिन पाऊच आणि पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी ब्रॅकेटची सुविधा केलेली आहे। पर्स अडकवण्यासाठी हुक दिलेत। वाचनासाठी रीडिंग लॅम्प आणि निळ्या रंगाचा नाईट लॅम्प या दोनही सुविधा एकत्र असलेले LED लाईट बसवलेले आहेत। वरच्या बर्थवर चढण्यासाठी मजबूत बांधणीची शिडी आणि धरण्यासाठी हँडलची व्यवस्था केली आहे। यामध्ये सिंगल मध्ये 10 आणि डबल मध्ये 20 असे एकूण 30 स्लीपर बर्थ ठेवण्यात आले। ही बस एअर सस्पेन्शन आहे। टाटा BSVI असं इंजिन असल्यानं प्रदूषणाचं प्रमाण कमी आहे। बसला आकर्षक रंगसंगतीने रंगवण्यात आलाय। चालक केबिन मध्ये अनाउन्सिंग सिस्टीम ठेवलेली आहे। पाठीमागील बाजूस एक रिव्हर्सिंग कॅमेरा बसवलेला आहे। त्याची LED स्क्रीन चालक कक्षात देण्यात आलेली आहे। दिव्यांग व्यक्तींसाठी 1 क्रमांकाचे शयन कक्ष आरक्षित असून या कक्षात दिव्यांग प्रवासाच्या सुविधेसाठी बेल देण्यात आली आहे। गाडीच्या डाव्या बाजूस प्रवाशांचे सामान ठेवण्यासाठी सामान कक्ष तयार करण्यात आलेला आहे। अशा आधुनिक पद्धतीनं ही स्लीपर बस असल्यानं लवकरच या बसचं शेड्यूल ठरवून ती चतुर्थीच्या आधी प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सावंतवाडीतील बालगोपाळांनी दहीहंडी फोडत गोपाळकाला उत्साहात साजरा केला। ठिकठिकाणच्या शाळांमध्ये बालगोपाळांचा उत्साह पाहायला मिळाला। Kita
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. मग साहेब मला एक सांगा, आपण हॉस्पिटलमध्ये रुग्णांना का पाठवतो? बरं व्हायसाठी पाठवतो. तिथे जर ते साफसफाई होत नसेल तर तिथे येणारा रुग्ण आणखी वाढणार का कमी होणार? साहेबांना सांगा तुम्ही व्हिजिट मारा म्हणून सांगा, आता बंद करा. हो, मग हे कोण करणार? मग शासनाकडनं तुम्हाला काहीच मदत मिळत नाही. साहेब, मग त्याच्याशी एक काम करूया आपण, याला टाळं मारून बंद करूया. डेंग्यूचे रुग्ण आज ऍडमिट आहेत रोज. मग ते वाढले. आता तुम्ही म्हणाला त्या रुग्णालयामध्ये जर डेंग्यूचे रुग्ण वाढले नाही, त्यांना बघायला येणार आहे, तुमच्याकडे साफसफाई लावणं आणखीन वाढले, तर काय करायचं? साहेब, काही करून ऐका, तुम्ही तुमच्याकडे त्यांना सांगा असं घडलं की तुम्ही का करता, अगोदर का करत नाही? ही पर्यंत झालं पाहिजे ना पहिल्याला. प्रत्येक आम्ही काय करत नाही. वाढले तिथे सेवा, इथे साहेब टॉयलेट नाही, साहेब टॉयलेट नाहीये इथे. स्वतः व्हिजिट द्या. आपण एक काम करूया साहेब, हॉस्पिटलला रुग्णालयात टाळं मारून टाकूया आणि परिस्थिती आहे. साहेब, मार्ग निघणार कुठे? इथे वाढतायत ना पेशंट. आज 2 होते, आता 11 झालेत. बघायला येणारे पण ऍडमिट झालेत. साफसफाई नाही, काय करणार? धर्माधिकाऱ्यांची बदली झाली आहे, कोणच नाही येते. अरे मग असं कसं कुणाला चालणार? आज मला ही सरळ हो साहेब, हॉस्पिटलमध्ये गोळ्या नाहीयेत, गोळ्या बाहेरून आणाव्या लागतात पेशंटना. नाही नाही, हे बघा दाखवतो तुम्हाला पाहिजे. एक मिनिट विचारा. बोला. पाणी हॅलो, कॅरिटन्स दिलेलं त्यांना. हो, हो नाही हॅलो साहेब, तुम्ही कधी येता इथे व्हिजिटला? मला हॅलो एक दिवस वैभवडी तालुका आहे म्हणा. हा वैभवडी तालुका आहे ना, बाकी मालवण बिलवण असतं ना, इथे सुद्धा आलं पाहिजे. कधी येत आहे? कधी 15 दिवस लोक मेल्यावर काय पेशंट आता एवढी परिस्थिती वाईट आहे. तिथे तिथे तुम्ही सांगा दिवसांनी येत आहे, काय अर्थ आहे का? हॅलो, तुम्ही उद्या या. उद्या या. हॅलो, तुम्ही या साहेब, एकदा येऊन आम्हाला विषय घ्यायचे आहेत तुमचे. साहेब, तुम्ही आलात तर इथले विषय एकदा मार्गी लागतील. तुम्ही या उद्या, तुम्ही स्वतः या, इथले विषय एकदा मार्गी लागतील. परवा या, चला परवा या. बरोबर, तुम्ही स्वतः या. परवा
शनिवार आहे, सुट्टी म्हणतील वगैरे का सुट्टी ठीक आहे. क्लास 4 नाहीये, फार्मसी नाहीये, डॉक्टर नाहीये, एमएस नाहीये. साहेब हायकोर्ट फक्त तुम्ही एकटे नाही डॉक्टर किती आहेत बसले पण तसं फक्त डॉक्टरने चालू मी नंतर वैभव किया कारण हा विभागाचा हा विषय तुमचा विषय सुद्धा आहे ना जिल्हा परिषदचा. तुम्ही एक पत्र द्या नगरपंचायतीला सीओला की डेंग्यूची साथ वाढते शहराची दुर्गंधी दूर करा आणि त्वरित त्याच्यावर ऍक्शन घ्या म्हणून नगरपंचायतीला एक पत्र काढा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीकाल्यानिमित्त सालईवाडा येथील प्रसाद सुभाष पडते यांच्या निवासस्थानी विराजमान श्रीकृष्णाची मूर्ती विसर्जनासाठी नेली जाते. मुरलीधर मंदिरातील मानाची हंडी फोडून शहरातील दहीहंड्या फोडल्या जातात. श्रीकृष्ण भोसले हे गेली अनेक वर्ष ही मूर्ती या ठिकाणाहून विसर्जनासाठी घेऊन जातात. गोविंदांसह शहरातील हंड्या फोडत हा बाळकृष्ण विसर्जनासाठी रवाना होतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. थांबल्या नको रे काय करू बघा म्हातारांचा ना झाला नाही अजून एकदा करा. हो गया कोण हो गया. अरे वा आता मस्त आला पण ताना धर नाही. काय नाही रे तू काय
पुरे आता फाटाने बॉडी सर तुझा शर्ट ब्या ब्या करा अरे त्याच्यात नको ह्यांका बॉकाट मारतात अरे धावत जा आणि मागतात त्याच्याशी करून त्याचा समाधान आहे तुम्ही मागे जाऊन जायचं हे मागे जाऊन बोकड धरतात त्याका धरू नको तो बोकडाकडे जात नाही धनगराकडे आहे धरा धरा त्याचं उतलो होय तरी बाकीच्यानी दाबडतो हे तुम्ही धरला की त्याचं उतलं बाकी अरे घ्या धरा धरा हे दगड घे आता काय करू आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. सावंतवाडी शहरात दहीहंडी उत्सव मोठ्या दणक्यात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. गोविंदा रे गोपाळाच्या जयघोषात गोविंदा मैदानात उतरला. अमेय तेंडुलकर मित्रमंडळाच्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून मुरलीधर मंदिरातील मानाची दहीहंडी फोडत दहीकाल्याचा प्रारंभ करण्यात आला. हा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. गेले 10-12 वर्ष आम्ही या गोविंदाची सेवा करत आलो आहोत आणि ह्या गोविंदाची आम्हाला अशीच सेवा करायची संधी दिली आणि यापुढे तो देईल अशी आम्ही आशा करतो. त्याचप्रमाणे ह्या जे तुम्ही आता युवा वर्ग बघत आहात त्यांचं खरोखर आभार मानले पाहिजे, कारण या पूर्ण आपल्या मोबाईलच्या युगामध्ये ऍक्च्युली हा साहसी खेळ आहे आणि हा साहसी खेळाचा दर्जा सरकारने पण दिलेला आहे. तो जी अजून आम्हाला भेटला नाहीये, पण तरी सुद्धा आपले हे जे युवा वर्ग आहे उत्स्फूर्तरित्या गेले 15 दिवस प्रॅक्टिस करून आज आम्ही याच्या पुढे ज्या 17-18 दहीहंडी आहेत त्या आम्ही एकदम शिस्तबद्धरित्या फोडण्यासाठी आम्ही निघत आहोत. म्हणूनच आता म्हणजे तुमच्या सर्व पत्रकार बांधवांचे पण मी खूप आभार मानतो की आम्ही तुम्हाला शॉर्ट नोटीस दिल्या म्हणजे न देता सुद्धा तुम्ही आलात आणि तुमचे खरोखर सर्वांचे आभार आहे. आणि मी सर्व माझ्या मित्रमंडळाचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आम्हाला ह्या कृष्णाची सेवा करण्याची संधी मिळते. त्याचप्रमाणे माझे सगळे मित्र आहेत सगळे म्हणजे तुम्ही बघत असाल त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्यांचा उत्साह आता आम्ही आज तुम्ही तुमचे सर्व तुमचे हे अनुभवणार आहोत.
मुरलीधर मंदिर. या मुरलीधर मंदिरातली मानाची दहीहंडी फोडल्यानंतर अमेय तेंडुलकर मित्रमंडळाचे हे गोविंदा आहेत, हे शहरातल्या दहीहंड्या फोडण्यासाठी निघालेले आहेत. मोठा उत्साह जल्लोष तुम्ही पाहू शकत असाल गोविंदामध्ये पाहायला मिळतोय. अगदी कोरोनानंतर ज्या पद्धतीनं निर्बंध हटवले गेले त्यानंतर ज्या सण उत्साह गेल्या वर्षापासून मोठ्या दिमाखात साजरे होत आहेत त्याचंच एक उदाहरण आपण पाहतोय सावंतवाडीत या गोविंदांकडनं पाहायला मिळतात. अमेय तेंडुलकर मित्रमंडळांच्या या गोविंदांकडनं पहिली मानाची दहीहंडी ही फोडली गेली आहे आणि आता शहरातल्या ज्या मानाच्या दहीहंड्या आहेत जवळपास 18हून अधिक दहीहंड्या फोडत हे गोविंदा आहेत ते रवाना होत आणि हे दृश्य दाखवतोय ही गोविंदा पथकाची. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा हेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. आता बातमी राजकीय वर्तुळातून. सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, त्यामुळे प्रत्येक पक्षानं नेत्यानं मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. त्याच दरम्यान गुरुवारी खारेपाटण इथं माजी आमदार प्रमोद जठार आणि शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे यांची गाठभेट झाली. यावेळी माजी आमदार प्रमोद जठार यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे यांना आमदारकीच्या शुभेच्छा दिल्या, तर संजय आंग्रेंनी प्रमोद जठारांना भावी खासदार म्हणून शुभेच्छा दिल्या. त्यामुळे सध्या वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलाय. आम्ही खारेपाटणमध्ये दहीकालाच्या कार्यक्रमासाठी गेलेलो होतो. राजकीय कार्यक्रम तिथे कुठेही नव्हता. त्या कार्यक्रमासाठी गेलेलो असताना माजी आमदार प्रमोदजी जठार भेटले होते. त्यांनी मला भावी आमदार म्हणून दिलं, पण ते कुठच्या जागेवर असं काही सांगितलेलं नव्हतं. आणि मी त्यांना शुभेच्छा खासदारकीच्या दिल्या, त्या राज्यसभेवर आहे की कुठचं हेही सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या फक्त राजकीय भेट नसून ही कार्यक्रमाला भेट झाली, तेव्हा एकमेकाला आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्ही कार्यक्रमासाठी गेलेलो होतो खारेपाटणमध्ये, त्या कार्यक्रमात भेट झाली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टी देई रिफ्रेश हमी. दहीहंडीचा उत्सव संपूर्ण देशभरात साजरा होत असताना महाराष्ट्र राज्य सरकारनं दहीहंडी उत्सवाला प्रो गोविंदा 2023 स्पर्धेचा दर्जा दिला आहे. साहजिकच दहीहंडीची क्रेज देशातच नव्हे तर विदेशातही वाढली. म्हणूनच थेट स्पेन येथील गोविंदा पथक आज ठाणे वर्तकनगर इथं आमदार प्रताप सरनाईक यांच्या विश्वविक्रमी दहीहंडीत सहभागी झाला आहे. स्पेन येथील गोविंदा पथकाच्या ट्रेनरशी संवाद साधलाय प्रुडंट मीडिया नेटवर्कचे मुंबई प्रमुख सागर चव्हाण यांनी. दर्शको नमस्कार. प्रुडंट मीडिया नेटवर्कमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर आज दहीहंडीचा उत्सव आहे आणि खऱ्या अर्थाने त्याचा जल्लोष आणि उत्साह हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. आणि मी आता आहे मुंबई येथील ठाणे येथील सर्वात विश्वविक्रमी असलेल्या दहीहंडीच्या ठिकाणी ठाणा वर्तकनगर येथील दहीहंडीमध्ये आहे. आणि या दहीहंडीचं खरं वैशिष्ट्य म्हणजे या दहीहंडीचं आतापर्यंत गिनीज बुकमध्ये नोंद झालेली आहे, त्याचबरोबर लिम्का बुकमध्ये त्याची नोंद झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर या दहीहंडीचं प्रमुख आकर्षण आहे ते म्हणजे युरोप स्पेन येथून आलेलं गोविंदा पथक आहे. खऱ्या अर्थानं स्पेन येथून हे गोविंदा पथक आलेलं आहे आणि हे या दहीहंडीचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. खऱ्या अर्थानं राज्य सरकारनं यावर्षी प्रो गोविंदा अशी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ही स्पर्धा आज वर्तकनगर येथे होते. आणि या स्पर्धेसाठी खास करून स्पेन येथून आलेले हे गोविंदा पथक आहे. आणि मी त्यांना विचारणार आहे नेमकं या एकूणच ह्या महाराष्ट्रामध्ये साजऱ्या होणाऱ्या या गोविंदाबाबत त्यांचं नेमकं काय त्यांचं मत आहे किंवा त्यांना काय वाटतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हॅलो, वेलकम. हाऊ आर यू फिलिंग गोविंदा? हाऊ आर यू फिलिंग? We are feeling great. It's a great experience for us. It's incredible to be here in Mumbai, so far away from home. We are members of a group, Castellers de Vilafranca, in Barcelona. We are a Govinda group also. We do our human towers in Catalonia, our country. And it's nice, it's wonderful to see that far away from home, there's a lot of people that share our passion to build towers as high as possible. How many steps you will make up Dahiyandi? Yeah, in our home, we can do towers of 9 and 10 levels. The technique that we use is a little bit different from your technique, but we do also go very high, 9 and 10 levels. How are you feeling? How are you feeling? I'm feeling great. I feel amazing to be here. Just an experience to get to know all of your culture and learn everything about Dahiyandi, and with all the media and everything, it's just amazing. तर हे होते पिता पुत्र आहेत, हे खऱ्या अर्थानं स्पेन येथून आलेले आहे. हा त्यांचा मुलगा आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर अगदी महाराष्ट्रामध्ये साजरं होणाऱ्या या नेमकं दहीहंडी उत्सव कसा असतो याचा हा उत्साह आणि जोश ते पाहताना अतिशय भारावून गेलेले आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स शियर सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कोकणात रंगला दहीहंडीचा थरार. डेंग्यूचा धुमाकूळ, आरोग्य यंत्रणा सुस्त, ठाकरे गट आक्रमक. आणि नॉन एसी स्लीपर बस कणकवली. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स शियर सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली. इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.